मोहिनाट्य. धन्यवाद रसिक मायबाप. गणगौरवणीसाठी आपण जो प्रतिसाद दिला त्यासाठी खूप खूप आभार. हेच प्रेम पुढील नाट्यकृतीवर राहील ही अपेक्षा व्यक्त करून आम्ही पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. हे जंगल आणि त्याची सोबत म्हणजे माझ्या आयुष्यातील सुखद पाहत. पण सुख दाखवणारी मात्र अजून आली नाही. रागवली की काय? तिचं एक आहे ना, तिला राग कधी येतो आणि पुढे येतो हे गणितच सुटत नाही. अगं किती दिवस अशी परक्या घरातून सेवा करणार? नवऱ्याच्या घरी यायला एवढा उशीर का? उशीर नाही हा, पण बाबांना बोलायला खूप भीती वाटते. मग लग्न नाही का करायचं? फुला, तू फुलापेक्षाही सुगंधीच आहेस. आणि या तुझ्या सुगंधाने माझे जीवन प्रेरित केलंय. तुझ्या प्रेरणेमुळे मी यशाची पायरी चढत आहे. मग बाबांनी विचारलं तर काय सांगू? मुलगा प्रवृत्ती आहे म्हणून. मग शेती थोडी आहे का माझी? हे बघ, जसं माझं तुझ्यावर प्रेम आहे तसं माझ्या कामावरही प्रेम आहे. आणि हो सांग, आहे बहुरूपी. फुला, आज धडपडीचे चिन्ह दिसत आहेत. तू घरी जा, आज पाऊस येतोय. जर जास्त पाऊस आला तर मी तुला सुखरूप ठिकाणी न्यायला घरी येतो. पण तू आता जा. हा पाऊस किती अवकाळी आहे. अरे थांब बाबा थांब. तुला काय या शेताची नाटूच करायची? जरा थांबला तर शेताचं नुकसान होणार नाही. बाबा मला तुमच्याशी काय बोलायचं. बोल बाला, काय बोलायचंय तुला? बाबा रात्र येणार नाही का? अगं बाला, अजूनपर्यंत तुझ्या रागवलोय का? आणि या जगात तुझ्याशिवाय कोण आहे माझं? बाबा मला ना, बोल बाला. बाबा मला एक मुलगा आवडतो. वा, चांगली गोष्ट आहे मग. बोल. अगं पण त्या दिवशी लग्नाचं बोललं होतं ते. हो बाबा बोलला होता तुम्ही. मग त्याचा तर राग नाही ना आला तुला? मला नाही राग आला. बाबा तुम्हाला राग आला असते. अगं बाळा, अजूनपर्यंत तुझ्या रागवलंय का कधी? नाही हो बाबा. जावई बापू आले वाटतं. महाराज, आपण या गणपाच्या झोपडीत. शिपाई, आपण पुढील वस्त्यांमध्ये जाऊन लोकांची सेवा करा. आम्ही जरा इथे जातीने लक्ष टाकतो म्हटलं. बरोबर पोरग्या म्हणून जातीनच राहणार. मग मी थांबू. महाराज, आपण इथे. हो, आज कुठे होणार आहे म्हणून आम्ही सर्व जनतेला सुरक्षित ठिकाणी घेऊन चाललोय. चल ग पोरी. आणि बाबा आले तर चल बोरी, आपण जाऊया. बाबा तुम्ही नाही, फक्त मी दोघंच. दादाजी काय बोलत आहात? सोडा माझ्या पोरीला, नाहीतर. नाहीतर काय? अरे कशी येत नाही ना, तेच बघतो मी. बाबा, बाबा,
आवडली शिकार तो कधीच मागे जात नाही. हा प्रधानजी कधीच मागे पुरावा ठेवत नाही. चला. बाबा ऐका काय झालंय बाबा तुला साडी फुला फुला सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्रीरंग देवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन. श्रीरंग देवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून शिवभक्त कोकण सहर्ष सविनय सादर करत आहे एक काल्पनिक चित्रधारक वगनाट्य. एक काल्पनिक चित्रधारक वगनाट्य ढगफुटी ढगफुटी ढगफुटी. लेखक श्री बबन धनावले. दिग्दर्शक निलेश खिंतल. या वगनाट्यात चमकणाऱ्या गुणी कलावंतांच्या संचात राजा विक्रमादित्य कृष्णा गोसावी. प्रधानजी प्रथमेश भुवन. फुला मदन पडलव. रंगा केतन किंदलकर. हवालदार अनिल किंदलकर प्रणय पानगले. सैतान निलेश किंदलकर. बाबा परेश बकिये. संगीत संच मृदुंग विशाल किंदलकर. ऑर्गन मास्टर सचिन भरवलकर. ऍक्टोबॅक शैलेश भुवन. उत्कृष्ट असे ढोलकीपटू सुनीलजी भुवन. पार्श्वगायक व संगीतकार एकनाथ जिडिके. सहगायक कल्पेश जिडिके. वेशभूषा व कला दिग्दर्शन विकास भुवन अनिल किंदळकर. नेपथ्य निर्माण राकेश करंडे प्रणित काकवड. मॅनेजमेंट हेड प्रदीप घरवेकर वैभव साळवी सुयोग मांजरेकर. कलाकार वैभव पडे साहिल डिके विधी घरवेकर मंदार थांबे चिमन. अशा उत्तम उत्कृष्टाच्या कला सजलेलं चित्रधारक असा वगनाट्य सविनय सादर करत आहोत. ढगफुटी ढगफुटी शिवभक्त कोकण सहर्ष सविनय सादर करत आहे एक चित्रधारक वगनाट्य ढगफुटी. विक्रमगडनगरचे राजा विक्रमादित्य यांचा पुत्र आणि या राजगादीचा वारसा आर्य सम्राट राजा विक्रमसिंग या नावाने मला सगळे ओळखतात. आज मी फार सुखी आहे आनंदी आहे. याचं कारण म्हणजे माझी प्रजा सुखी तर मी सुखी. राजसेवक प्रणाम असो महाराजांचा. आनंदी अजून आले कसे नाही आले ना अजून. त्यांना पटकन बोलून घ्या.
आज असे एकाएकी बोलवण्याचं कारण चक्रसेनजी व जनतेकडून वारंवार तक्रारी येत आहेत व बाजारात दर वाढले, पेरणी उशिरा झाली व काही ठिकाणी तर चोरीसारखे गुन्हे सुद्धा वाढले आहेत. यावर काहीतरी उपाय सुचवा म्हणून म्हणतो. महाराज, आपण योग्य बोलत आहात. यावरती मी तुम्हाला 3 उपाय सुचवतो. कोणते? बघा, शेतकऱ्यांसाठी पाण्याचं नियोजन, बाजार दर वाढीवर मी निरीक्षक आणि सीमेवरती सैन्य भरतीचं. खूपच छान चक्रसेनजी. व तुम्ही तर उपायांची पेटीच घेऊन फिरता, पण हे तिन्ही उपाय एकाच वेळी करणं शक्य आहे का? का नाही शक्य महाराज? आपण फक्त आदेश द्यायचा आणि त्याची आज्ञा आम्ही करणारच. ठीक आहे, मग आजच हुकूम निघेल आणि आपला राज्यकारभार अगदी जोमाने सुरू होईल. आपल्या राज्यामध्ये न्याय, निष्ठा आणि विकास याचाच मंत्र कायम राहील. जशी आज्ञा महाराज. आम्ही आजच ताबडतोब कामाला लागतो. हो, नक्की. राजसेवक, कोणी दरबाराबाहेर आहेत का? पाहून या बरं. चक्रसेनजी, बाकी राज्यकारभार आपला व्यवस्थित चाललेला आहे ना? होय महाराज. काही चिंता करण्याचे कारण नाही ना? अजिबात नाही. ठीक आहे, आपण सुचवलेले उपाय योग्य मार्गाने चालू द्या. ठीक आहे, आम्ही निघतोच. या बरं. राजसेवक बंडू, राजसेवक बंडू, राज दरबारात हजर व्हा. राजसेवक बंडू, राज. अरे काय चाललंय? राज दरबारात कोणी आलंय का? आलं असं वाटतंय मला, पण बघितलं तर नाही हो कोण. नाही कोण? परत जाऊ बघायला. पाहून ये. पाहून ये तुम्ही. हो हो. पाहून ये रे. सांगतोय. बंडू, बाकी राज्यकारभार व्यवस्थित चालला आहे ना? व्यवस्थित चाला महाराज. अगदी जनतेकडून व्यवस्थित आपल्याला हाल हवाल येत आहे ना? बरोबर महाराज. काही काळजी करण्याचे कारण नाही. ठीक आहे. राजसेवक बंडू. महाराज, महाराज, आपल्याला भेटण्यास साधू आले. ठीक आहे. जय भद्रकाली. नमस्कार महाराज. नमस्कार. साधू महाराज, हो, आपले आगमन हेच आमच्यासाठी वरदान. पण आपल्या मुखावरती चिंता दिसते. काही अनिष्ट संकेत आहेत का या राज्यावरती? महाराज, धर्मश्रेयाचे रक्षण करणाऱ्या राजाला आज मी देवी संदेश घेऊन आलोय. देवी संदेश? कोणता महाराज? जय भद्रकाली. महाराज, आपल्या राज्यातील पुरेकडे झोपडी एक घोर पाप घडले आहे. घोर पाप? अहो, कसले पाप? काय ते स्पष्ट सांगा महाराज. एका निरापराध मुलीवर अन्याय झाला असून त्या गुन्हेगारांनी तिच्या वडिलांनी ठार केलंय. मी स्पष्ट तपशील सांगत नाही, पण ही घटना अनावधानाने राज्य आणणारी आहे. हे माझ्या होय राजवाड्यात महाराज. घडलं? माझ्या राज्यकारभारात मध्ये घडलं? हे सारं कसं सुटलं माझ्या नजरेतून? महाराज, असा अनुभव झाला असता देवतांचा कोपण सफळ काही आणि विशेषतः देवीचे जळून त्यांच्याकडे आहे. जय भद्रकाली. देवीचे रौद्ररूप? म्हणजे महाराज, माझ्या राज्यावरती काही अनिष्ट संकेत ओढवतात का? होय महाराज. मार्ग सांगा महाराज, मार्ग सांगा. महाराज, यावर एकच उपाय. निष्पापांचे रक्षण आणि गुन्हेगारांना शिकलं नाही तर ते देवीचे जळून शांत होईल. ठीक आहे महाराज. महाराज, मी अशी शपथ घेतो की त्या अपराध्यांना राजदंड मिळेपर्यंत मी शांत बसणार नाहीये. ठीक आहे महाराज. राज्यातील प्रत्येक मुलीची सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे. कामाला लागा. राजसेवक आणि चक्रसेनजी, या तातडीनं तुम्ही खाता जमा करा. जशी आज्ञा महाराज. आपण निश्चिंत राहा. ठीक आहे महाराज, अशी आशा करतो मी. येतो मी. जय भद्रकाली. अहो, या राज्यकारभारात आपण आता लक्ष द्यायला पाहिजे. तशी आज्ञा महाराज. आणि पुढचे वार्तांकन मला सहज सोपवा. ठीक आहे, या तुम्ही. बरं, येतो मी. काय झालंय?
तहान सोपवायचा आहे. शिपाई हा, आपण गाव महाराजांसोबत माझ्यासोबत जाऊ. नाही, त्यांनी बरोबर जे पण कामगिरी आपण दोघंही जायचं. दोघं आणि हा जा तयारीला लागा. एवढा हट्टा काटा माणूस आहे तर सोपी तयारी लागतो आम्ही. काय काय घ्यायचं सांगा मला. अरे राजा चक्रसेन, तुला काय माहित? या बलात्काराचा खरा जिम्मेदार मीच आहे, मीच. आणि अशा अनेक गुन्हे पचवले. या साधूच्या घरानं मला सांगतोस आणि बघतो ना तुमचा देव माझं वाईट करतो ते. इकडची काय वेगळी ती इकडची भाजी करायची भावा त्या निरपराध मुलीला आठवणात न्याय मिळाला नाही. त्या गुन्हेगारांना सुद्धा पकडले नाही. महाराजांनी सांगितलं दैवी इशारा खरा ठरतो की काय? माझ्या राज्यावरती अनिष्ट संकेत उडवतात की काय? राजसेवक, अरे काय झालं काय ते तरी सांग. थांबा थांबा. अरे स्पष्ट बोल, काय झालं? दमले. अरे स्पष्ट बोल, काय झालं काय? हो महाराज, मला कसं सांगू. हो आपल्या राज्यात राक्षस आलाय, मोठा राक्षस. काय? हो त्याचं ना एवढं मोठं डोला आहे. सगळी जनता घाबरले, नुसती पळते. महाराज राक्षस आलाय, राक्षस आलाय. वाचवा वाचवा. म्हणजे साधू महाराजांनी सांगितलेलं दैवी इशारा खरा ठरतो की काय? काय मला खरं माहित नाही पण आला एवढा राजसेवक, राजसेवक, हा. तुम्ही प्रधानजी चक्रसेनला बोलवून घ्या. प्रधानजी हॅलो. हो, प्रधानजी प्रधानजी येतो येतात येतात. प्रधानजी प्रधानजी. महाराज महाराज प्रधानजी त्या राक्षसाच्या मागावर गेला. तुम्ही पण चला महाराज. या मार्गाने जा. आपण दोघं आले ना. या मार्गाने जा. आम्ही बघतोच काय तो राक्षस. कुठे कोणाला बघायचं. आपण पातेल्याला बघू. पातेला हे राक्षसा, हा असा समोर ये बघू. कोण राक्षस. हा प्रधानजी तुझ्याशी 2 हात करायला उभा आहे. हा माणूस आहे ना त्या राक्षसाला बोलवतोय. दोन हात करायला तयार आहे. आमचं नाही असं. दोन हात दोन हात करायला तयार आहे. ये ना हात खाली कर. राक्षस आला ना तुला दाखवी. दोन हात तयार करायला मी तयार आहे. अरे तू काय माझं वाईट करणार आहे? मत असेल ना तर माझ्याशी 2 हात करून बघ.
मेलाय. सगळ्या गोष्टींचा हिशोब पूर्ण करण्यासाठी आलोय. पाहतोस काय मग होईलच तयार. झालेल्या अत्याचाराचा, झालेल्या बलात्काराचा सूड खेळण्यासाठी आलोय. राजसेवक वाचवा वाचवा महाराज. महाराज खूप भयानक आहे. माझी तलवार नाही थांबू शकली त्याला महाराज. कसा मरतेवान आहे? हो महाराज, आपलं संपूर्ण सैन्य त्याच्या मार्गावर पाठवा. संपूर्ण सैन्य. हो महाराज. राजसेवक दरबारात आलेल्या साधू महाराजांना तात्काळ बोलवा. इतका सामर्थ्यवान आहे का तो? हो महाराज, खूप भयानक आहे. जय भद्रकाली. बोला महाराज, कसं काय बोलवणं केलं? नमस्कार महाराज. नमस्कार. हो, त्या राक्षसाने थैमान घातलाय. त्याला कसे मारे यावर काहीतरी उपाय सांगा महाराज, उपाय सांगा. नाही महाराज, त्या राक्षसाला मारता नाही येणार, कारण तो देवी शक्तीने आलेला आहे. तो देवीचे आज्ञापालन करणार आहे. महाराज, जोपर्यंत त्या मुलीचा बापाचा खरा गुन्हेगार पकडला जाईल तेव्हा तो राक्षस आपोआप अदृश्य होईल. त्याला मारता नाही येणार महाराज, तो देवीचे आज्ञापालन करणार आहे. जय भद्रकाली. ठीक आहे महाराज. महाराज, मी सारं सैन्य घेऊन त्याच्या मागावर जातो. हो, आपण निश्चिंत राहा. ठीक आहे. महाराज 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 घात झाला. काय झालं? आपल्या बाळाच्या मुलाला तो राक्षस घेऊन गेला. काय? इंग्रजांना घेऊन गेला. सगळ्या डोळ्यांनी बघितलं. जय भद्रकाली. बघा महाराज, आपल्या राजावर अशी संकट येत राहतील. ते काय नाही. शिपायांनो, ताबडतोब तयारीला लागा.
चक्रसिंगजी याच्या मार्गावरती ना आणि ते जो गुन्हेगार आहेत ते माझ्या समोर हजर करा. ठीक आहे महाराज, येतो आम्ही. चला चला. मला काय चला पुढं वा. जरा सोपं वाटतं आपलं काय करायचं? महाराजांना समजलं तर ते आपल्याला नक्कीच शिक्षा करतील. आता मीच एक काम करतो, त्या राक्षसाला मीच शरण जातो. हे राक्षसा, असा समोर ये, मी तुला शरण आलोय. त्या मुलीचा बलात्कार मीच केलाय, पण मला माफ कर, माफ कर आता. त्या मुलीचा बलात्कार तू केलास. तुला मी वाचू म्हणजे तू मला ग्राही धरतोस तर. मी त्या मुलीच्या बलात्काराचा सूर खेळण्यासाठी आलोय आणि तू मला वाचव बोलतोस. मला मारायचं नाही, पण मला मारायचं. तुला मारायचं नाही पण मला मारायचं आहे. तुझं रक्त प्यायचंय मला, रक्त प्यायचंय तुझं मला. उद्या पडणार आहेस तू. सेवक महाराज, अरे काय राक्षसाचा पत्ता लागला की नाही? पत्यानं होय. महाराज, वाचवा, वाचवा महाराज. तो राक्षस माझ्या मागावर लागलाय महाराज. राक्षस कधी माझ्या मागावर लागलाय. वाचवा महाराज, मला याच्यावर सावध करा. हो महाराज. सामान्य म्हणजे तुम्ही येऊ शकतो. आपल्याला काय कुठं आहे? आला तो. तू केलेली काय करावं? सांग.
मारणे आता माझे काम आहे आणि ते करणं हीच खरी ढाकटुटी स्त्रियांवर होणारे अत्याचार थांबण्यासाठी माझ्यासाठी आणि त्या सगळ्यासाठी होईलच ढाकटुटी. मी काय नाही केलंय मी नाही काढता का लगेच? हा बोला. डेंजर तुला मी तुझ्या खुनाचा बदला घेतला. मी किती यशस्वी ठरलो मला नाही माहित. तुला तुला शिनले तन मना
शिनले तन मन रूप पाहुनी शिनले तन मन वाट पाहुनी येशील कधी सजणी येशील कधी सजणी शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या चरणी विघ्नहारसी सकल जनांचे विघ्नहारसी सकल जनांचे मंगल होते होत गणाचे विघ्नहारसी सकल जनांचे मंगल होते होत गणाचे मंगल होते होत गणाचे मंगल होते होत गणाचे या वचनाला जाग गणेशा या वचनाला जाग गणेशा तुझ विणना विकुणी तुझ विणना विकुणी शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या चरणी शिनले तन मन रूप पाहुनी शिनले तन मन रूप पाहुनी येशील कधी सजणी हो येशील कधी सजणी शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या चरणी मोरया शरण तुझ्या